सध्या सोशल मीडियावर लाहोर हायकोर्टमधील एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय। या व्हिडिओमध्ये महिला आणि पुरुष वकील यांच्यात काही कारणावरून वाद झाल्याचे दिसून येत आहे। दरम्यान हा वाद नेमका कशामुळे झाला याचं कारण अद्याप समजलेलं नसून पुढे या वादाचं रूपांतर थेट हाणामारीत झालं। या घटनेमुळे काही काळ कोर्ट परिसरात खळबळ उडाल्याचं चित्र व्हिडिओत पाहायला मिळतंय। महिला आणि पुरुष वकिलांमध्ये हाणामारी झाल्याचं यात दिसतं। पाकिस्तानमधल्या कोर्टातच हा हाणामारीचा प्रकार घडला। यामुळे काही काळ गोंधळाची स्थिती होती। महिला आणि पुरुष वकिलांमध्ये ही हाणामारी झालेली आहे। मोठी गर्दी यावेळी जमलेली होती। मोठा गोंधळ यावेळी कोर्ट परिसरात उडाला होता। लाहोर कोर्टामध्ये हा सगळा फ्री स्टाईल राडा बघायला मिळाला।